या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्रावणी अगरबत्ती। हरे कृष्ण। मी श्याम रसिक दास आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघातर्फे घेऊन येतो तुमच्यासमोर गीत गोविंद, वार्ता गीतेची। आपण कालच्या भागामध्ये बघितलं कशा प्रकारे अर्जुनाने कृष्णांना एका अर्थाने आज्ञाच दिली की अरे भगवंता कृपया माझ्या रथाला दोन्ही सेनांच्या मध्ये घेऊन चल, सेनयोर उभयोर मध्ये रथम स्थापयमि अच्युत। सो इट्स लाइक अ कमांड बिंग गिवन बाय अर्जुना ही चल हे कर। आणि आपण बघितलं कसं दिस इज द टर्निंग पॉइंट ऑफ भगवद्गीता, जिकडे अर्जुनाचा विषाद आता उभरून येणार। आणि तो का येणार, कसा येणार हे आपण येणाऱ्या श्लोकांमध्ये बघू। मग अर्जुनाने सांगितलं होतं की जसं या दुर्बुद्धी दुर्योधनाच्या सांगण्याने एवढे सगळे राजे एकत्र झालेले आहेत युद्धासाठी, मला त्यांना बघायचं आहे। आणि भगवंत त्याच्यानंतर अर्जुनाची आज्ञा पालन करीत रथाला दोन्ही सेनांच्या मध्ये घेऊन गेले। त्यावेळी काय झालं? सो आजचे हे जे श्लोक आहेत दे रिप्रेझेंट द फर्स्ट वर्ड्स स्पोकन बाय कृष्णा इन भगवद्गीता। भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये जे पहिले उच्चार उद्गारले ते या श्लोकांमध्ये आपल्याला बघायला मिळतात। सो आज आपण बघू श्लोक क्रमांक 24 आणि 25। संजय उवाच एवमुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमं भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति। आपण बघतो की सेनयोर एवं उक्त्वा ऋषिकेशो गुडाकेशेन भारत, जसं सांगितलं गेलं भगवंतांना अर्जुनाने ऋषिकेशो गुडाकेशेन, ऋषिकेश किंवा भगवंतांनी काय केलं? सेनयोर उभयोर मध्ये स्थापयित्वा रथोत्तम। कृष्णा डिड एक्झॅक्टली ॲज वॉज डिझायर्ड बाय अर्जुन। गुडाकेशेन, गुडाकेश अर्थात अर्जुन, हे पण फार महत्त्वाचं आहे। भगवंतांना ऋषिकेश म्हणलं जात आहे, अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधितलं जात आहे। व्हाय इज दिस व्हेरी इम्पॉर्टंट? वी सी ऋषिकेश, भगवंतांचं एक नाव आहे ऋषिकेश। ऋषिक ईश, संधी विच्छेद जर याचा आपण केला, ऋषिक मीन्स इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी। सो जे इंद्रियांचे स्वामी आहेत ते ऋषिकेश। आपल्याकडे किती इंद्रिय आहेत? आपल्याकडे 11 इंद्रिय आहेत। 5 ज्ञानेंद्रिय, आईज, इयर्स, नोज, टंग अँड स्किन। 5 कर्मेंद्रिय, हँड्स, लेग्स, टंग, एनस अँड रेक्टम, जिकडून ॲक्च्युअल एनर्जी खर्च होते, दॅट इज कर्मेंद्रिय। जिकडून आपण कार्य करतो ते कर्मेंद्रिय। जिकडून आपल्याला बाह्य सृष्टीचं ज्ञान होतं ते ज्ञानेंद्रिय। डोळे, नाक, जिव्हा, कान आणि त्वचा, इकडून आपण बाह्य गोष्टी आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या चेतनेमध्ये अंगीकृत करतो, सो ते ज्ञानेंद्रिय। आणि हात, पाय, आपलं उदर, आपलं शीश्न, आपलं गुदद्वार, मलमूत्र विसर्जनाच्या जागा, आणि आपली जिव्हा, जिव्हा ज्ञानेंद्रिय ही आहे आणि कर्मेंद्रिय। कारण जिव्हा ही एकच इंद्रिय अशी आहे जी एक आहे, खरं 2 काम करतात। आपण बघतो डोळे 2 आहेत, काम एकच करतात बघायचं। नासिका 2 आहेत, काम एकच करतात। कान 2 आहेत, काम एकच करतात ऐकायचं। पण जिव्हा एक आहे, खरं 2 काम करते।
टेस्ट आणि स्पीच. कुठल्याही गोष्टीचं रस आस्वादन आणि वाचा हे दोन्ही जिभेमुळे होते. त्यामुळे जीभ हे ज्ञानेंद्रियही आहे, कर्मेंद्रियही आहे. आपण बोलत राहतो, आपण आपल्या शक्तीचा व्यय करतो. सो पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय. आणि भगवद्गीता मनाला सुद्धा, भागवत मनाला सुद्धा एक इंद्रिय म्हणतं. सो इट इज लाईक अ षष्ठ इंद्रिय, सिक्स्थ सेन्स. इवन आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, ओ माय सिक्स्थ सेन्स सेन्स दिस. सो व्हॉट इज दॅट सिक्स्थ सेन्स? दॅट सिक्स्थ सेन्स इज द माइंड. सो मनाला घेतलं तर 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि मन असे 11 इंद्रिय आहेत. आणि या सर्वांचे स्वामी भगवान विष्णू, भगवान कृष्ण आहेत. सो ऋषिकेश, तर हे जे प्रत्येक जीवाच्या 11 इंद्रियांचे स्वामी आहेत ते अर्जुनाच्या इंद्रियाच्या वॉट एव्हर ही विल स्पीक, कृष्णा विल फॉलो. सो ऑल्दो ही इज द मास्टर ऑफ ऑल सेन्सेस, he has become subservient to his devotee Arjuna's sense of speech. कारण त्यांनी सारथ्य स्वीकारलंय. सो दिस इज हाऊ वी सी. तर आपण बघतो कसं भगवंत हे आपल्या भक्ताच्या प्रेमाने पूर्ण आच्छादिलेले असतात. सो ज्यावेळी भगवंत आपल्या भक्ताच्या प्रेमाने आच्छादिले जातात, दॅट इज द रियल मीनिंग ऑफ ऋषिकेश. He is the master and controller of all senses. He is the master and controller of the entire universe. Still, he loses himself in front of the prema or love of his devotee. म्हणून ते ऋषिकेश. आणि अर्जुन का बरं गुडाकेश? अर्जुन गुडाकेश कारण गुडाकचा एक अर्थ आहे झोप. मग ज्याने झोपेवरती विजय प्राप्त केले. आपण बघतो अर्जुन हे एवढे प्रिय होते द्रोणाचार्यांना. का? कारण ते दिवसा जे काही त्यांना शिकवलं जात होतं त्याचा अभ्यास करायचे आणि रात्री ज्यावेळी सगळे झोपलेले असायचे त्यावेळी सुद्धा अर्जुन काय म्हणतात ते नाईट आर्चरी प्रॅक्टिस करायचे, धनुर्विद्याचं प्रॅक्टिस अभ्यास करायचे. म्हणून ते धनुर्धर झाले. सो दिस इज वन इम्पॉर्टंट थिंग टू अंडरस्टँड. ज्यावेळी कोणी व्यक्ती महान होतो, मोठा होतो, गौरवान्वित होतो, साधारणतः आपण बघतो की हा व्यक्ती एवढा मोठा आहे, महान आहे, गौरवान्वित झालेला आहे, त्याची सगळीकडे वाहवा होती. पण त्याच्या पाठीमागे जे त्याने श्रम घातलेत, त्याच्या पाठीमागे जे त्याने आपलं रक्त जाळलंय ते आपण बघत नाही. So Arjuna is definitely known as the best Dhanurdhar the history has ever produced. But what made in making that Arjuna that Dhanurdhar is this Gudakesha propensity. He practiced, he did not stop practice for days and nights. He overcome his sleep just for practicing Dhanurvidya. So Gudakesha, one who has conquered his sleep. This is one meaning of Gudakesha. हे एक अर्थ झाला गुडाकेशचा. गुडाक, गुडाकेश अर्थात भगवंत ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा. सो गुडाकेश, ईश म्हणजे शिव, गुडा म्हणजे विष्णू, क म्हणजे ब्रह्माजी. सो गुडाकेश. सो आकेश, गुड आकेश. आकेश म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश. आ इज विष्णू, क इज ब्रह्मा and ईश इज शिवा. जो कोणी या ब्रह्मा विष्णू आणि शिवांना आपल्या प्रेमाने स्वीट एक्सपिरियन्स देतो, ॲज इफ गुड और जॅगरी, गुळासारखा स्वीट मधुर फ्लेवर देतो, तो आहे गुडाकेश. सो अर्जुनाने आपल्या प्रेमाने भगवान कृष्णांना आपल्या वशीभूत केलं आणि त्याच्यामुळे या तिघांनाही, ब्रह्मा विष्णू महेश या सगळ्यांना अत्यंत आनंदाची अनुभूती झाली. म्हणून त्यांचं नाव गुडाकेश. सो ऋषिकेश, गुडाकेश.
त्यांच्यानंतर द मेन पॉइंट ऑफ दिस एंटायर दिस इज भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेशाम च महीक्षिताम. भगवंत घेऊन गेले अर्जुनाच्या रथाला कुठं? एक्झॅक्टली भीष्म आणि द्रोणाच्या मध्ये. भीष्म आणि द्रोणाच्या मध्ये का? बिकॉज दीज वर द टू वीक पॉइंट्स ऑफ अर्जुना. ये दो अर्जुन के जीवन के सबसे महान वीक पॉइंट्स थे. इनके ऊपर अर्जुन अपना सब कुछ हार जाता था. का? कारण एक आहेत अर्जुनांचे शिक्षक द्रोणाचार्य आणि एक आहेत अर्जुनांचे आजोबा भीष्म. म्हणजे स्वतःच्या आजोबांना मारायचं, स्वतःच्या शिक्षकांना मारायचं, ज्यांच्याकडनं ही विद्या घेतले त्यांनाच मारायचं. हाऊ इज दिस पॉसिबल? आणि हे आपण पुढे सुद्धा बघू. अर्जुन म्हणतात ते दुसऱ्या अध्यायाच्या 5व्या श्लोकामध्ये, गुरुन अहत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुम भैक्षमपीह लोके हत्वार्थ कामांस्त गुरुन इहैव भुंजीय भोगान रुधिर प्रदिग्धान. ते म्हणतात की अशा गुरुजनांना मारल्यानंतर जे राज्य मिळणार आहे ते घेऊन काय फायदा आहे? इन एसेन्स व्हॉट अर्जुना इज सेइंग इज, भगवंता तू सर्वोपरी आहेस, तू कोणालाही मारू शकतोस. मग यांना मारायचं आहे ना, तू मार ना, मला कशाला सांगतोस मारायला? यू डू वॉट एव्हर यू वॉन्ट टू डू. और रादर इफ आय से ऑपोजिट, तू तुझ्या गुरु सांदीपनी मुनीला मारलं असतंस का? वुड यू हॅव किल्ड युअर ओन गुरु सांदीपनी मुनी? सो इफ यू वॉन्ट किल युअर गुरु, व्हाई आर यू आस्किंग मी टू किल माय गुरु? दिस इज व्हॉट विल सी इन सेकंड चॅप्टर. हे आपण पुढच्या अध्यायांमध्ये बघू. पण जस्ट की दिस इज अर्जुनाज बेसिक डाऊट की मी आपल्या गुरुजनांना, आपल्या वरिष्ठांना कसं मारू. आणि हा डाऊट डिस्पेल करायसाठी, हा जो त्यांच्या मनामध्ये भ्रम आहे तो काढायसाठी ही पूर्ण भगवद्गीता आले. सो मेनी अ टाइम्स when something good has to happen, we go through a lot of crisis. आपण बघतो यावेळी आपण ही फक्त भगवद्गीता वाचतोय किंवा संबोधन करतोय, ऐकतोय. जे काही मी संबोधन करतोय आपण ऐकत आहात. पण मी ज्यावेळी हे सांगतो आणि तुम्ही ऐकताय, you will never be able to feel the way Arjuna felt really at that time. आपण बघू पुढे कसं अर्जुनाचे संपूर्ण शरीर एकदम गळून खाक होतं, त्यांचे अश्रू अवरेनाशे होतात, ते गांडीव बाजूला ठेवतात आणि खाली बसून रडायला लागतात. ही स्थिती अर्जुनाची. ज्यांनी शिवजींबरोबर युद्ध केलं आणि पाशुपतास्त्र घेतलं त्यांची स्थिती आहे. ते रडायला लागतात. ही इज नॉट एबल टू कंट्रोल हिमसेल्फ. सो हॅव्हिंग अ टेबल चेअर डिस्कशन, वी विल नेवर बी एबल टू अंडरस्टँड व्हॉट अर्जुना वॉज रिअली फेसिंग ॲट दॅट टाइम. त्यावेळी अर्जुनाची मनस्थिती काय होती. पण त्या मनस्थितीला सामोरे घेऊन जायसाठी भगवंतांनी हा जो आदेश आहे त्यांचा, सेनयोर उभयोर मध्ये रथम स्थापयमेच्युत, माझ्या रथाला दोन्ही सेनांच्या मध्ये घेऊन जा. सो कृष्णा यूज्ड दिस डिक्टम टू ब्रिंग आउट अर्जुना's weakness in front of him. And his weakness is he is seeing everything from a bodily concept of life. तो प्रत्येक गोष्टीला शारीरिकरित्या बघतोय. पण आपण हे शरीर नाही आहोत, मी आत्मा आहे. आणि याचीच प्रचिती भगवंत दुसऱ्या अध्यायामध्ये करून देतील. As soon as second chapter starts, the first thing we see is Krishna introduces the concept of soul to Arjuna. So इकडे the most important, the most weak links of Arjuna's consciousness are getting probed and coming out, and that is how Arjuna will go into Vishad. अर्जुन विषादामध्ये, दुःखामध्ये, क्लेशामध्ये जातील. आणि त्याच्यानंतर भगवद्गीता ही पूर्ण त्या क्लेशातनं बाहेर आणण्यासाठी आहे अर्जुनाला. सो भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षितां उवाच. भगवंत म्हणा लागले. काय म्हणले? दिस आर द फर्स्ट वर्ड्स ऑफ कृष्ण इन द एंटायर भगवद्गीता. पार्थ पश्य एतान कुरुन समवेतान इति. पश्य एतान समवेतान कुरुन इति. सो भगवंतांचे पहिले शब्द भगवद्गीतेमध्ये पार्थ पश्य एतान समवेतान कुरुन. He wanted to judge the opposite side
army, and Krishna says, you see here the opposite side army. And Krishna has brought the chariot exactly in front of Bhishma आणि द्रोण. की ज्यावेळी अर्जुन बघतील त्यांना समोर कोण दिसणार? भीष्म आणि द्रोण. विथ विच द भगवद्गीता टेक्स अ यू टर्न. आणि याच्यानंतर अर्जुन विषाद योग ॲक्च्युली सुरू होईल. तो कसा होणार? आणि मग अर्जुन कारणं देतात की मला युद्ध का करायचं नाही. यार 5 रिझन्स, 5 कारणं आहेत अर्जुन देतात की मला का युद्ध करायचं नाही. हे आपण येणाऱ्या एपिसोड्समध्ये बघू. आमच्याबरोबर रहा. गीत गोविंद वार्ता गीतेची. मी आंतरराष्ट्रीय कृष्णा भावनामृत संघातर्फे श्याम रसिक दास. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्ण. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्रावणी अगरबत्ती.